आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यासाठी अत्यंत पौष्टिक असणारं, थकवा दूर करणारं असं बेलाचं सरबत। त्यासाठी आपल्याला असं चांगलं पिकलेलं बेलफळ घ्यायचं आणि त्याच्यातला गर काढून घ्यायचा आहे। इथे बेलाचा गर काढून घेतलेला आहे, एका मोठ्या बाउलमध्ये घेऊयात। आता याला ना आपल्याला थोडंसं असं मऊ करून घ्यायचं। एक तर तुम्ही हातानेही करू शकता किंवा असं चमच्याने मऊ केलं तरीही चालतं। असं थोडं मऊ करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि पुन्हा याला असं मिक्स करून घ्यायचे। याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला सेपरेट करायच्या किंवा हाताने केलं तरीही चालतं, पण हे आपल्याला मिक्सरला फिरवायचं नाही। मिक्सरला जर फिरवलं तर या ज्या बिया असतात त्याची कडसर चव असते आणि त्यामुळे आपलं जे सरबत आहे त्याला कडसर चव लागू शकते। त्यामुळे एकतर चमच्याने किंवा असं हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचे। आता याला आपल्याला अशा पद्धतीने या पुरणाच्या चाळणीने यातला जो फायबरचा भाग आहे किंवा ज्या बिया आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्यात। आता वरतून थोडंसं आपण पाणी घालूयात, म्हणजे यामध्ये जो राहिलेला गर आहे तो सगळा निघेल। आता सरबत बनवण्यासाठी आपला हा पल्प इथे तयार आहे। आता यामध्ये आपण साखर घालूयात। आता बेलफळ हे मुळातच त्याची थोडी गोड चव असल्यामुळे यामध्ये साखर जरा कमीच लागते आणि जर तुम्ही डायबिटीजच्या लोकांसाठी जर हे बनवत असाल तर साखर नाही घातली तरीही चालेल। यामध्येच आपण घालूयात थोडी भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि थोडंसं काळं मीठ। सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता यातली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आपलं हे सरबत इथे तयार झालेलं आहे। मस्त। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा।